इथे मित्रांनो आपल्याला एक काका दिसत आहेत जे ज्या पाण्याच्या बॉटल आहेत जी लोक टाकून जातात त्यांना जमा करून ते खाली घेऊन चाललेत. काका नाव काय तुमचं? राम मारुती जानेरे. कुठले आहेत तुम्ही? गावातले का? तर बघा काकांनी किती बॉटल जमा केलेल्या आहेत. लोकांना हे समजत नाही का वरती आल्यानंतर तुम्ही भरून घेऊन येता पण रिकामी झाल्यानंतर ते इथेच फेकून जातात. तर हे चुकीचं आहे, बरोबर ना काका? बरोबर ना. मी सांगतो काय कचरा प्लास्टिक असेल, काय कुरकुरे खाल्लेला कागद वगैरे काय असेल काही टाकून देतात. इथं लिंबू पाण्याचं शेण माऱ्यावर 2 दिवस आपलं दुकान असतं का? दुकानात ते तो गो आहे कोठार आहे धान्याचं वगैरे, धान्याचं कोठार त्याच्या टाइमचं. असं तर आता कचरा काय आपलं थोडंफार होईल तेवढं आपला मी 2 दिवस आपलं बाय आपलं 3 आपला घेऊन जातो खाली. नक्कीच मित्रांनो, काकाच्या या कार्याला सलाम आहे.